आज मी आपल्याला पानगी हा एक कोकणातला प्रकार दाखवणार आहे। सिंधुदुर्गच्या साईडला जास्त करून पातोळी बनवली जाते, परंतु कोकणच्या काही भागामध्ये पानगी हा प्रकार जास्त प्रमाणात केला जातो। आता पानगीमध्ये गोड आणि तिखट असते, मी आपल्याला गोडूस अशी पानगी कशी बनवायची हे दाखवणार आहे। तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया। हे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 4 ते 5 चमचे बारीक रवा टाकला आहे, 3 ते 4 चमचे साखर, 1/2 चमचा मीठ, 1 चमचा हळद पूड, 1 चमचा जिरं घेतलं आहे, अख्खं जिरं, 1 वाटी काकडीचा किस आणि काकडीचं जे पाणी येतं ते आपण नंतर वापरायचं आहे। या ठिकाणी मी हळदीची अशी पानं घेतली आहेत आणि तसंच आपण जे केळीची पानं म्हणतो त्याचे छोटे तुकडे करून देखील वापरू शकतो। पूर्वीच्या काळी पंगारा म्हणून एक वनस्पती जी होती त्याची देखील पानं वापरली जायची, परंतु आता तर पंगारा ही वनस्पती थोडी दुर्मिळ झाल्यामुळे आणि हळदीचा पानाला हा वास जास्त चांगला येतो, त्यामुळे शक्य तेवढी आपण ही हळदीची पानं वापरावीत। आता ह्या ठिकाणी ही आपण भांडी घेतली आहेत, बघा ह्या भांड्यामध्ये थोडंसं साधं पाणी घेतलेलं आहे। आता ह्या भांड्यामध्ये आपण पीठ खलवून घेऊया। काही वेळा हे पीठ पातळ करून भज्याच्या पीठाप्रमाणे करून देखील पानगी तयार केली जाते, परंतु मी ह्या ठिकाणी ते पीठ थापून पानगी कशी करायची हे दाखवते। तर त्यासाठी आपल्याला हे जे पीठ घेतलेलं हे आपण टाकायचं, त्यामध्ये काकडीचा जो किस आहे तो टाकून घ्यायचा। हे सर्व साहित्य आपण आता मिक्स करणं गरजेचं आहे। ही साखर टाकायची, मीठ टाकायचं, हळद पूड टाकायची आणि हे जिरं, हे सर्व जे साहित्य आहे ते आपण ह्या भांड्यामध्ये आता मिक्स करून घेतलेलं आहे। त्यामध्ये मगाशी जो सांगितलेला तो रस या ठिकाणी ओतायचा आहे। हा जो रस आहे तो पूर्ण आपण ओतून घेतलेला आहे। आपल्याला आवडत असेल तर ह्या ठिकाणी थोडासा आपण दूध वापरू शकतो, साधं दूध किंवा नारळाचं दूध उपलब्ध असेल तर, परंतु ते नसेल तर आपण अशा पद्धतीने आपण पानगी बनवू शकतो। हे पहा, ह्यामध्ये थोडंसं आता हे पीठ घालून घ्यायचं। आता हे मी थापून करणार आहे, त्यामुळे मी बेताचंच असं थोडंसं पाणी घातलेलं आहे। हे पहा, काही जण हे पीठ पातळ थोडंसं करतात आणि चमच्याने वगैरे पानावर घालतात, परंतु हे काकडीची पानगी आहे त्यामुळे ती तशा पद्धतीने न करता ही थापूनच करायची असते। हे मिश्रण आपलं हे पहा थापण्यासारखं असं झालेलं आहे। हां, आता हे आपण थापून घेऊया। हे पहा, या ठिकाणी आपण थापून घेऊया। ह्या पानाला जरा पाण्याचा हात लावलेला आहे। आता हे पीठ घ्यायचं आणि हे अशा पद्धतीने थापत जायचं पातळ पातळ। जेवढं हे पातळ होईल तेवढी ती पानगी आपली चविष्ट आणि छान होईल। आता मी आपल्याला बोलल्याप्रमाणे ह्यामध्ये आपण नारळाचं दूध घालून किंवा साधं दूध घालून देखील हे पीठ भिजवू शकतो, परंतु तुम्ही काकडीच्या रसात साध्या पाण्यात हे भिजवलं तरी चालतं आणि हे खाताना मात्र शक्य तेवढा नारळाचा रस किंवा दूध ह्यात बुडवून खायची किंवा त्यावर तुपाची धार सोडून अशा पद्धतीने ती सर्व करायची असते। हे असं झालं थापून की मग हे पान असं आपण दुमडून ठेवायचं। ही एक पानगी आपली तयार झाली। अशीच एक पानगी अजून दाखवते। ही घ्यायचं पीठ आणि जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं पातळ असं थापून घ्यायचं। हा अतिशय सुंदर असा प्रकार आहे आणि माझ्या रेसिपीत ज्या असतात त्या जास्तीत जास्त मी स्टीम केलेल्या म्हणजे वाफेवर वगैरे अशा ज्या शिजवतात किंवा कमी तेलामध्ये शॅलो फ्राय वगैरे अशा पद्धतीच्याच मी दाखवते। जास्त मला आवड त्याचीच आहे स्वतःला। मी जास्त तेलाचा यूज करत नाही आमच्या रोजच्या जेवणाच्या आहारात देखील, त्यामुळे माझ्या रेसिपीत जास्तीत जास्त पहा। आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा।
हे पहा किती छान पातळ अशी थापून झालेली आहे. पहा हे पहा, आपण जवळून पाहू शकता कशी छान झाली आहे पातळ. आता त्यावर हे पान असं आपण ठेवून हे दाबून घेऊया. अशा पद्धतीने ही बघा ही पानगी तयार झाली. अशा पद्धतीने आपण सर्व पानगी बनवून घेऊया आणि मग वाफवून घेऊया. आता ह्या ठिकाणी आपण हा तोप घेतला आहे असा पसरट, म्हणजे आपण लंगडी म्हणतो ना त्या टाईपमध्ये, आणि 2 ते 3 ग्लास पाणी घातलं आतमध्ये. त्यामध्ये रिंग ठेवली अशी, आणि ही रिंग ठेवल्यानंतर हे एक जाळीचं असं भांडं घातलं आहे. हे माझ्या सासूकडे कुठेतरी असं एका कोपऱ्यामध्ये असं ठेवलेलं होतं, ते मी शोधून काढलं आहे, पण त्याचा उपयोग खूप होतो. हे पहा हे असं ठेवलं आहे. आता त्यावर आपण हे सगळे रचून घ्यायचे पानगी. ही पहा ही अशी आपण ही ठेवली. आपल्याकडे जी काही पानं उपलब्ध असतील जे असतील त्या पद्धतीने आपण हे ठेवून घ्यायचं. हे पहा हे आता हे असे ठेवले आहेत. ही आहे ती अशा पद्धतीने दुमडलेली आहे. पहा हे अलगद ठेवायचं का मात्र फार अलगद आणि व्यवस्थित केलं पाहिजे. आणि ह्या अशा पद्धतीने ठेवून घेतली. आपल्याकडे केळीचं पान उपलब्ध असेल तर केळीचं पान, मी आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे कसंही आपण ते पानामध्ये हे करून ठेवू शकतो. आता ह्या ठिकाणी हे सगळं मांडणी केल्यानंतर गॅस ऑन करायचा आणि साधारणपणे मध्यम ते थोड्या मोठ्या आचेवर 15 ते 20 मिनिटामध्ये ही मस्तपैकी वाफवून येतील. काही जण तव्यावर ती थोडीशी फ्राय देखील करतात, परंतु तसं करायचं नाही शक्य तेवढं, ते टाळायचं आपण. आणि अशा पद्धतीने ही पानगी आपण बनवायची आहेत. या ठिकाणी आता ही पानगी आपली तयार झालेली आहे. हे पहा गरम गरम वाफा येत आहेत आणि हा पानाचा रंग या ठिकाणी चेंज झालेला आपल्याला दिसतो आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा. या ठिकाणी ही आपली पानगी तयार झालेली आहे. हा नारळाचा रस मी काढला आहे. आपल्याला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तो कसा काढायचा ते देखील दाखवेन. आणि ही पानगी ही पहा ही आता अशा पद्धतीने पान असतं हे काढून घ्यायचं. हे पहा ही अशी झालेली आहे. ही पहा ही पानगी अशा पद्धतीने ही झालेली आहे छानपैकी. आता ह्यावर आपण तूप टाकून देखील सर्व करू शकतो, त्यामुळे जास्तीत जास्त चांगली चव आपल्याला मिळेल. असं गरम गरम थोडंसं असं साजूक तूप टाकायचं पानगीवर आणि ह्या रसामध्ये बुडवून आपण मस्तपैकी खायची आहे.